आमची पद्मजाच घरात सून म्हणून हवी आहे। आता पद्मजा तर नाही आहे ना या जगामध्ये। एक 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 मिनिट, ही पद्मजा कोण? पद्मजा आमच्या श्रीकांतची पहिली पत्नी। काय? चार वर्षांपूर्वीच हे जग सोडून गेली ती। अहो, पण हे तुम्ही आधी नाही सांगितलं। कशाला सांगायचं? तुमच्याशी आम्हाला संबंध जोडायचं नाही, मग सांगून उपयोग काय? अहो, पण म्हणून एवढी मोठी गोष्ट लपवायची? थोराच्या उलट्या बोंबा, आम्हाला ढोंगी म्हणताय? हो, ढोंगी आणि खोटाटेच आहात तुम्ही। तुम्हाला वाटलंच कसं की माझी अंजू एखाद्या विधुराशी लग्न करेल म्हणून? हे बघा, माझ्या मुलीचं लग्न झालं नाही आणि ती तशीच घरात बसून राहिली तरी चालेल, पण एका विधुराशी लग्न? नाही नाही, ही गोष्ट जर मला आधीच माहिती असती ना तर माझ्या मुलीला तुम्ही नाकारण्याच्या अगोदरच मीच तुमच्या मुलाला नाकारलं असतं। फसवलं इनामदार साहेब, तुमच्या मुलांनी आम्हाला फसवलं। ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही माझ्या मुलीला नाकारत होतात, पण आता मीच तुम्हाला सांगतो, स्वतःचा विधुरपणा लपवणाऱ्या मुलाशी मी माझ्या मुलीचं लग्न कधीही लावून देणार नाही। सांगा तुमच्या मुलाला, आता त्यांनी आमच्या घरात पाऊल सुद्धा टाकायचं नाही। सांगा त्याला, म्हणावं परिणाम चांगले होणार नाहीत। हां बोल सरू। गिरिजा, एक प्रॉब्लेम झालाय अगं। त्यात काय नवीन, ते रोज उठून काही ना काही प्रॉब्लेम्स होतच असतात। बोल काय झालं? दादूचा काहीच पत्ता लागत नाही अगं, फोनही लागत नाहीये त्याचा। काय अगं, असं कसं शक्य आहे? कोणाला तरी सांगून गेला असेल ना तो, आणि त्याचा फोन जरी बंद असला ना तरी त्याने कोणाला तरी फोन केला असेलच ना। केला असेल ना त्या अंजलीला। त्या मुलीच्या घरी जाऊन आता आपण तिला तेच करून आले, तिच्या घरनच येते आता। काय म्हणाली ती? काय म्हणायला, ती जागेवर होती कुठे? मग काय नाही, मीच जरा गोडगोड बोलून माहिती काढण्याचा प्रयत्न केला। अगं ती 4 दिवस मुंबईत नाहीच आहे म्हणे, बाहेर गेली आहे कुठेतरी।
सरू अगं, ती 4 दिवस बाहेर गेली आहे. श्रीकांतचा पण कुठे पत्ता नाहीये. म्हणजे करेक्ट, तुला जे वाटतंय तेच मला वाटतंय गिरीजा. दादू आणि ती दोघं बरोबरच असणार. मी आता हे बघ, मी आधी घरी जाते, आईला सगळं सांगते आणि मग बघू काय करायचं ते. हा ऐक ना सरू, अगं ते डायरेक्टली लग्न करून आले तर? नाही गिरीजा, तसं काही होणार नाही. अगं असं कसं म्हणतेस तू? त्यांनी एंगेजमेंट केली तेव्हा सुद्धा आपल्याला असंच वाटलं होतं ना गिरीजा. तेव्हा आपल्याला माहित नव्हतं की नाही, पण यावेळी यावेळी असं होऊन चालणार नाहीये. मी बघते काय करायचं ते. नाही तू तू काहीच करू नकोस आता. आता मीच बघते काय करायचं ते. सुनीलच्या बाबतीत तसा फार विचार केला नव्हता. मी लग्नासाठी तयार झाले होते कारण आई बाबांचं समाधान दिसत होत. त्याआधी तुम्ही येऊन बघून गेला होता, पण तेव्हा जे काही घडलं होतं त्यांनी परिस्थिती इतकी बिघडली होती. मी लग्नाला तयार झाले. बरं झालं तुम्ही सुनीलच्या बाबतीत सगळं सांगितलं, नाहीतर आता या विषयावर काही बोलायचं नाही. तुमच्यासाठी तुमच्या आईने मुलगी बघितली होती ना, ती कोण होती? तुम्हाला कसं कळलं? मागे तुमची आई येऊन गेली ना, तेव्हा माझ्या आईला तिने सांगितलं. सांगतो सगळंच सांगायचं. एवढे का ऑकवर्ड झाले? उचला ना फोन, कोणाचा आहे? पेढीतले फोन उगाच म्हणून एवढा वेळ मी फोन बंद केला आणि जाऊ द्या. नेमका काय व्यवसाय आहे तुमचा? पेढीत व्यवसाय म्हणजे कसं की किरकोळ विक्रीपेक्षा सोन्याच्या ऑर्डर्स मी बघतो. सोन्याच्या ऑर्डर्स म्हणजे आता कसं सांगू तुम्हाला, हां देवाचे दागिने वगैरे. अच्छा, पण आता लग्नानंतर देवीचे दागिने. ए तू एक काम कर ना, नाक्यावर जाऊन जरा बघून ये ना. आता नाक्यावर ते असतील तर चालत चालत घरी येणार नाहीत का? म्हणजे मी सांगते ते ऐका. आता मला भूक लागली, मी कुठे जाऊ आता? बंड्या फार होत चाललंय तुझं. मी काय सांगते तुझ्या लक्षात नाही का आलं? अगं पण हे बघ आले, मी बोललो ना तुला येतील म्हणून. बाबा ओ किती उशीर केलात तुम्ही, कुठे गेला होतात? मंदिरात गेलो होतो. इतका वेळ? हो, चर्चा करायची होती मला देवाशी. काय बोलताय? हो म्हणजे मी हेच विचारलं त्याला. अरे बाबा म्हटलं एवढी फरफट दाखवलीस तू आतापर्यंत, पण म्हणून कधी कोणाची फसवणूक नाही केली. काय झालं सांगाल का? हो सांग ना तू रागिणी, आपण कधी कोणाला फसवलंय? नाही पण मग माझ्याच मुलीची फसवणूक का? अंजू काय काय बोलताय? तेच तेच म्हणत होतो मी त्याला.
देव बने। अरे लोग भक्तिभावानी येतात तुझ्या दर्शनाला, म्हणून काय कसाई खेळणारस की काय तू त्यांच्या नशिबाशी? देव म्हणे देव। अहो पण अंजूचं काय झालंय? फसवणूक झालीय। श्रीकांत रावांचं या आधी एक लग्न झालेलं होतं, युसलेस। तरी मी सांगितलं होतं आपण इथे पिकनिकला नाही आलो म्हणून। अरे रात्रीची वेळ आहे, पावसाचे दिवस आहेत, अनोळखी एरिया आहे, कमीत कमी बरोबरच्यांना सांगून तरी जायचं मी कुठे जातोय। आता काय गावभर शोधत फिरायचं का? अंजली साळगावकर कुठे? आणि तुम्ही मुलींनी तरी एकत्र राहता येत नाही तुम्हाला? पण सर आता आम्ही नाही का आलो वेळेत? तसंच अंजुनी सुद्धा यायला नको का स्वतः काळजीने वेळेवर परत? अरे हो, हे माझ्या लक्षातच नाही आलं। मी धन्यवाद बरं का लक्षात आणून दिल्याबद्दल। काय जो तुम्ही आत्ता येत आहे बाहेरून? अरे तुमचं वय काय, कुठे गेला होतात कुठे? साहेब तेच तर सांगत होतो, वाटेत दरड कोसळली आहे, सगळे रस्ते बंद, म्हणून यायला उशीर झाला। काही नाही होऊ शकणार आता। आता त्या अंजली मातेच काही बरं वाईट झालं तर माझ्या करिअर वर सुद्धा दरड कोसळणार आहे, तुम्हाला सांगतो। सर साधी अक्कल नाही या मुलीला, आता काही लहान नाहीये ती, काल पण साधं जेवायला बसायचं तर तुम्हाला जायला लागलं तिला बोलवायला। असं आम्ही सगळे एकत्र गेलो होतो ना फिरायला, पण आम्ही सगळे वेळेवर परत आलो, पण हिचा अजूनही पत्ता नाही। शिवाय साधा एक फोन करून सांगायची सुद्धा अक्कल नाही सर हिला। सर मला तर वाटत अंजली बहुते एक आपल्या बरोबरच एक माणूस इथं आलेलं नाही, त्यातूनही ती स्त्री ती न आल्याबद्दल तुम्हाला काळजी वाटण्याचं तर सोडाच। वर तुम्हाला आरोप पत्र दाखल करण्याची एवढी हौस असेल तर माझी काही हरकत नाहीये। फक्त तुम्हाला काय वाटत हा निबंध इथं वाचून आमच्या काळजीत भर पाडू नका। कृपा करा आमच्यावर माते, कृपा करा। आपण का उभे इथे? आत्ताच आलात ना, निघा। हो जात। अंजली साळगावकर। आता आता काय करायचं? सगळे विचार करत असतील मी कुठे, आणि त्यांनी विचारलं तर मी काय सांगणार? मी कुठे होते, का उशीर झाला? आता उशीर नाही होणार, निघायला हवं, गेस्ट हाऊस वरती जायला हवं। तिकडे कोणाला माहिती नाही मी कुठे गेले। सगळे मी फोन करू का? बॅटरी संपली, आता काय? तुमचा फोन देता Thank you.
नेटवर्क नहीं है। आता आता काय करायचं? सगळे विचार करत असतील मी कुठे, आणि त्यांनी विचारलं तर मी काय सांगणार, मी कुठे होते, का उशीर झाला। त्यात सुनीता तर चान्सच बघत असेल मला बोलायला। अंजली, एवढं टेन्शन घेऊन काय होणार? पण आपल्याला निघायला हवं, आपण निघूयात ना इथनं। ओके, जाऊ। गेस्ट हाऊस इथून खूप लांब आहे, गाडी करावी लागेल। हां प्लीज चला ना लवकर। मी जाऊन येतो, तुम्ही इथेच थांबा। नाही नाही, वेळ जाईल त्यात, मी पण येते। चला अंजली, मी लगेच येतो, खरंच प्लीज लवकर या। आईने पण फोन केला असेल एवढ्या वेळात, तरी ती विचारत होतीच की आपण एकत्र होतो का म्हणून। तिला जर का कळलं ना आपण एकत्र होतो, किंवा ऑफिसवाल्यांना कळलं ना आपण एकत्र होतो, तर खूप प्रॉब्लेम्स होतील श्रीकांत। मी अंजली, मी लगेच जातो, लगेच येतो, काळजी करू नका। प्लीज लवकर या। अंजूचे बॉस म्हणत होते की ती अजून गेस्ट हाऊस वर परतच आली नाहीये, कोणाबरोबर तरी गेलीय। काय म्हणतो, एक फोन करून घे ना अंजलीला। हो, दोन मिनिटांपूर्वीच फोन लावला होता मी, पण अजूनही बंदच लागतोय फोन तिचा। आता तिच्याबद्दल विचारायला श्रीकांत रावांना फोन करायचा, तर त्यांचा फोन नंबर नाही आपल्याकडे, आणि त्यांचा नंबर विचारायला त्यांच्या घरी फोन करावा। अरे हा, मी काय म्हणतो, अंजूच्या ऑफिसच्या डायरी मध्ये त्यांच्या स्टाफ पैकी कुणाचा तरी नंबर असेल ना। बघ रे, तीच बस। हा मिळाला। अरे घे घे। हॅलो, हा मी बंड्या बोलतोय, एक मिनिट। हा, ताईचे बॉस आहे। हॅलो, नमस्कार साहेब, आम्ही आता तुम्हालाच फोन करणार होतो। हा, त्याच्याबद्दलच बोलायचं होतं तुमच्याशी, म्हणजे अंजूचा फोनच लागत नाही, बंदच आहे हो, म्हणजे बराच वेळ झाला। हा हो, पण तुम्ही सगळे सोबतच होतात ना, कुणाला सांगून नाही गेली का ती? नाही, आमचे कोणी नातेवाईक नाही येत हो तिकडे। नाही नाही नाही, मलाही तसं माहिती नाहीये, कोणाला भेटायला गेली असेल तर। काय काय झालं? हो, ते अंजूचे बॉस म्हणत होते की ती अजून गेस्ट हाऊस वर परतच आली नाहीये, कोणाबरोबर तरी गेलीय। आणि आता मला माहितीये श्रीकांतच्या बरोबरच असणार ती, एवढा उशीर झाला तरी दोघं बरोबरच आहेत अजून। असलो म्हणजे एवढी रात्र झाली तरी दोघे अजून सोबतच आहेत एकमेकांच्या। आपल्या अंजूला साफ फसवलं।
चला माझे लेकीला। हे बघ रागिणी, रागिणी तू शांत हो, बघू आपण आपण बघूया, आपण नीट चौकशी करूया। हा तू तू शांत हो, शांत नाही अंजू।